मालिकेतील गॅरीनं आपल्या ऑनस्क्रीन बायकोला म्हणजेच राधिकाला भरपूर त्रास दिला, पण खऱ्या आयुष्यात अभिनेता अभिजित खांडकेकर आपल्या बायकोवर जीवापाड प्रेम करतो. नुकतंच लग्नाच्या वाढदिवसानिमित्त त्यानं बायकोसोबत खास केरळ ट्रिप प्लॅन केली होती. अभिजित खांडकेकर आणि त्याची पत्नी सुखदा खांडकेकर यांच्या लग्नाला अलीकडेच 7 वर्ष पूर्ण झाली आहेत. आता लग्नाचा हा 7वा वाढदिवस दोघांनी घरापासून दूर केरळच्या शेतांमध्ये जाऊन सेलिब्रेट केलाय. दोघांनीही एकमेकांना शुभेच्छा देत रोमॅन्टिक ट्रिपचे मुवमेंट चाहत्यांसोबत शेअर केले. तर अभिजितच्या कॅप्शनमध्येही फक्त आणि फक्त आपल्या बायकोसाठीचं प्रेमच दिसून येतंय. वर्ष मोजत नाहीये, फक्त असंख्य आठवणी जतन करतोय असं त्यानं म्हटलंय. अभिजितनं केरळ ट्रिपमधील काही अतरंगी व्हिडिओ सुद्धा शेअर केले. अभिनय तिथेही दाखवायला तो विसरला नाहीये. छोट्या पडद्यावर आपलं खास स्थान निर्माण केलंय. अभिजितनं महाराष्ट्राचा सुपरस्टार या शो मधून आपल्या ऍक्टिंगच्या जर्नीला सुरुवात केली, तर सुखदाचा प्रवास ही काही सोपा नव्हता. या लव्ह बर्डच्या लव्ह स्टोरी बद्दल सांगायचं झालं तर अभिजित आणि सुखदा हे दोघेही नाशिकचे असून फेसबुकच्या माध्यमातून त्यांची पहिली ओळख, त्यामुळे नाटक आणि डान्स क्षेत्रातील एका कॉमन फ्रेंडमुळे त्यांची पहिल्यांदा भेट झाली होती. 1 फेब्रुवारी 2013 रोजी या दोघांनी विवाह करण्याचा निर्णय घेतला. तुम्हाला सुखदा आणि अभिजितची जोडी कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसंच बेल आयकनवर लगेचच क्लिक करा. हिंदी आणि मराठी सिनेसृष्टीतील बातम्या आणि गॉसिपिंगसाठी लगेचच फॉलो करा लोकमत CNX फिल्मी. व्हिडिओ जर्नलिस्ट आकाश जाधवसह प्रेरणा कोरगावकर, लोकमत CNX फिल्मी, मुंबई.